की काय वत्तर जिंदगी झाली आपली. आपण हे टीजवर डोंगर सुद्धा चढू शकत नाही. तो आधी तेवढा फिट नव्हता. मी त्याला विचारलं काय करतो तू, तर तो म्हणला मी सायकलिंग करतो. आयला म्हटलं हे जुनं दुकान आपल्याला ओळखीचं आहे. म्हटलं येस आय गॉट इट नाव, की काय करायचं आहे आता एक्सप्लोअर करायची गरज नाही आहे. बाकी अनेक गोष्टी अशा केल्यात की जिथं खरं वाटायला होतं आपल्याला काहीतरी होईल, पण तिथं कधीच वाटलं नाही. पण काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला लागलं ना, पोहायला लागलं, सायकल चालवायला लागली, व्यायाम करायला लागला की तिथं मग वाटायला लागतं आपल्याला आता काहीतरी होणार आहे आणि आपण हे करायला नाही पाहिजे. पुणं एकेकाळी सायकलिंगचं शहर होतं, पण या फक्त नॉस्टॅल्जियातच रमण्यापेक्षा आज पण या शहराला परत सायकलिंगचं शहर करता येईल का, यासाठी आज आपल्या शहरात सुदैवाने अनेक जण धडपड करत आहेत. आणि यातलंच एक आघाडीचं नाव आहे आनंद वानस्पे. आनंद वानस्पे आपल्यासोबत आहेत मागच्या एपिसोडमध्ये पण, आणि मागच्या एपिसोडमध्ये त्यांनी त्यांची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी सांगितली, व्यसनाधीनतेकडून ते फिटनेसकडे येण्यापर्यंतची. तर आता आपण आनंद तुझ्याकडनं आम्हाला जाणून घ्यायचं आहे की ही पुढची जर्नी नेमकी कशी होती. जे तू म्हणलास की कॅटरपिलरचं तुझा फुलपाखरू झालं, फुलपाखरू झाल्यानंतरचा प्रवास कसा होता, की दारू तू सोडलीस यशस्वीपणे, त्याच्यानंतर तू सायकलिंगकडे कसा वळलास नेमका. आम्ही ना मित्र मोटरसायकलवरती गेलो तो भूतानला. बरं. आणि तिथे तात्सांग नावाची एक मॉनेस्ट्री, याला टायगर्स नेस्ट असं पण म्हणतात. तर साधारण मला वाटतं एक 3 सिंहगड एवढं ते वरती चढायचं आणि तेवढंच खाली परत उतरायचं. असं सिंहगडासारखंच त्याचा टेरिन आहे, वरती पायऱ्या आहेत वगैरे वगैरे. माझं वय त्यावेळेला साधारण 2010मधली ही गोष्ट आहे. 34-35 वर्षाचं वय असेल. मला खूप त्रास झाला चढताना. आणि मी जेमतेम ना पहिली 20 मिनिट एक साधारण 3.5 तास वरती चढायचं आणि 3 तास उतरायचं, असं ते मॉनेस्ट्रीपर्यंत जायचं याचं अंतर आहे. तर पहिल्या 20 मिनिटातच मी एका खडकावरती बसलो आणि मनामध्ये विचारायला जाऊ दे मर्दे, वरती जाऊन बघायचं तरी काय ते दिसणार आहे, ढग डोंगर, असं काय वेगळं दिसणार आहे ना वरनं, एवढं मरून तिथे अगदी तडफडायचं जाऊन. आणि ते काय असं काही कॅच नाही आहे तिथे वरती जाऊन की बाबा फार लाईफमध्ये काय बदल होणार आहे किंवा असं काय तिथं नाही. तर जाऊ दे आपण इथं बसू. आणि त्यावेळेला मी स्मोकिंग करायचो. माझी स्मोकिंग नंतर बंद झालं. दारू आधी बंद झाली आणि दारू स्मोकिंग आणि नंतर सगळीच व्यसनं माझी बंद झाली. आज मी पूर्णपणे निर्व्यसनी आहे. वा. तर त्यावेळेला मी सिगारेट ओढायचो आणि मी विचार केला बघू एक बीडी मारू इथं आणि नंतरनं जाऊ खाली परत. हे येतील, आपण मस्त खाली वाचत बसू, भरपूर गोष्टी आहेत खाली फिरायला वगैरे, असं सगळं माझ्या मनातल्या मनात ह्या सगळ्या स्टोऱ्या चाललेल्या होत्या. आणि मी उठून खाली जायच्या याच्यात होतो तेव्हाच मनामध्ये दुसरा पण हा एक विचार आला की काय वत्तर जिंदगी झाली आपली. आपण हे टीजवर डोंगर सुद्धा चढू शकत नाही. पण आपण काय केलं आहे आपल्या आयुष्याचं. आता एक तर मी वरती जाईल, नाही तर मी कायमचं वरती जाईल. बर, आर्यापार मी हे चढून वरती जाणार आणि हे चढून मी परत खाली उतरणार. जे काय होईल ते होईल. लास्ट एक्झाम ऑफ लाईफ. म्हणून मी खाली जायचा विचार बदलला आणि वरती बघितलं आणि वरती चालत राहिलो. मी वरती पोहोचलो. मला बराच वेळ लागला. बऱ्याच वेळा रस्त्यात मध्ये मध्ये थांबायला पण लागलं. मनामध्ये तो विचार मात्र परत जायचा पुन्हा डोकावला नाही. आता जायचं तर वरतीच, परत खाली जायचं नाही.
आणि मग मी वरती गेलो, मग परत खाली आलो. पाय दुखले पूर्ण माझे आणि मग मला 2 मित्रांनी असं धरून खाली आणलं आणि दॅट वॉज माय लास्ट डे ऑफ अनफिट लाईफ. मी तिथं त्या दिवशी निर्णय घेतला की हे असं जगण्यामध्ये काय मजा नाही. आपल्याला आता अनेक ठिकाणी जायचं आहे, आपण खूप जग बघायचं आहे आणि खूप ठिकाणी आपल्याला असं चालायला लागणार, उंच उंच ठिकाणी चढायला लागणार. नाहीतर मग आपल्याला त्या गोष्टी तिथं जाऊन उपयोग नाही ना. एवढ्या लांब आपण आलो आहे आणि आपण तिथनं तसंच जर परत निघून गेलो असतो तर आपल्याला त्या अचिव्हमेंटचा पण आनंद घेता आला नसता. वरती शिखरावर पोचलो ना, मला असला तुफान आनंद झाला आणि माझ्या मित्रांनी पण क्लॅप केलं सगळ्यांनी की बॉस तू विल पॉवरवरती आला इथे. आणि आम्हाला खूप दुःख झालं असतं तू जर रस्त्यातनं तसंच निघून गेला असता तर. यू हॅव डन अ ग्रेट जॉब कमिंग हिअर. त्या सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि त्या दिवसानंतर मात्र मग मला आता काहीतरी एक वेगळं आयुष्य, ज्याला आपण फिट असं जगायचं आहे की मला असे डोंगर चढता यायला पाहिजेत, मला टेकड्या चढता यायला पाहिजेत, मला लांब लांब अंतर जाता यायला पाहिजेत चालत, मला थकता कामा नये. मग मी जास्त जग चांगल्या पद्धतीने बघू शकेन, अशी त्या दिवशी एक व्हिजन आली. आणि त्यामुळं मग मी या सगळ्या फिटनेस ॲक्टिव्हिटीजकडे परत आल्यानंतर विचार करून वळालो आणि बरेच समोर पर्याय होते. मी पोहायला सुरुवात केली, मला पोहता येतं चांगल्यापैकी. त्यानंतर मी टेकडीवरती चालायला जायला लागलो, पोहणं, चालायला जाणार, जिम लावलं आणि मी एक्सप्लोअर करत होतो की आपल्याकरता काय आहे. आणि एक दिवस माझा मित्र आहे शशांक कपुते म्हणून, तर तो माझ्याकडे आला आणि तो एकदम फिट दिसत होता. तो आधी तेवढा फिट नव्हता. मी त्याला विचारलं काय करतो तू, तर तो म्हणला मी सायकलिंग करतो. आयला म्हटलं हे जुनं दुकान आपल्याला ओळखीचं आहे, कारण मी वेडा सायकलिस्ट आधीपासूनच होतो आणि मला बाकी जेवढ्या गोष्टी आवडायच्या ना, माझा जीव की पाड प्रेम होतं त्या सायकल या प्रकारावरती. शाळेत असतानाही सायकल माझी फार आवडती वस्तू. मला ते सायकलिंग आणि ते सगळं कानात वारं बिरं ते सगळं खूप आवडायचं. म्हणजे इतकं आवडायचं की माझी मावशी औरंगाबादला राहायची, आता संभाजीनगर झालं आहे. तर तो सिनेमा आलेला त्यावेळेला, जो जीता वही सिकंदर. परफेक्ट. आणि तो सिनेमा तिने तिकडे बघितला संभाजीनगरला आणि तिने माझ्या आईला त्यावेळेला पत्र लिहिलं की आम्ही हा सिनेमा बघितला आणि आम्हाला आनंदची खूप आठवण झाली तो सिनेमा बघितला त्यावेळेला. कारण ती मुलं पण अशी सायकल वेडी त्याच्यात दाखवलीत त्या सिनेमातली. कारण माझी मावशी बघायची मला आपला. मी तेव्हाही सायकलनी खूप लांब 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 असं मी आमच्या घरापासून कुठं शिर्डीला जा, कुठं इकडे जा, कुठं तिकडे जा, शाळेत असताना असं मी जायचो. म्हणजे मला आवडायचं जायला. कोण स्टेशनवरती जात असतील वडील घ्यायला, कोणाला रिसीव्ह करायला. आमच्या घरापासून स्टेशन एक साधारण 8-9 किलोमीटर लांब होतं. तर वडील कार घेऊन जायचे, मी सायकलने जायचो त्यांच्या मागं. असले सगळे मी त्यावेळेला सायकलची मुळात आवड होती मला. आणि मग मला ते कपोते परत भेटल्यावरती ते काय म्हणतो आपण पहिला प्यार ते तसं ते माझं उफाळून आलं. म्हटलं येस, आय गॉट इट नाव, की काय करायचं आहे आता एक्सप्लोअर करायची गरज नाही आहे. आणि माझ्या भावाने ते सगळं एकदा घडलं की ते योग बाकी आजूबाजूचे तयारच असतात सगळे. मग मी नवीन सायकल घेतली, ट्रेकची नवीन सायकल ऑर्डर केली अमेरिकेतनं. त्यावेळेला इथे असं काय इझिली सायकल्स अवेलेबल नव्हत्या. हे सांगतो मी साधारण 2011-12 गोष्ट आहे. 2011. मग ती ट्रेकची सायकल मी घेतली. त्यानंतर परत ते कपोते माझ्या ऑफिसला आले. ते म्हटलं अरे मी लडाखला चाललो आहे सायकलवरती. मनाली ते लेह. मे महिन्यामध्ये ते एक्सपिडिशन, आपलं ऑगस्ट महिन्यामध्ये ते एक्सपिडिशन आहे. मी त्यांना भेटलो, तो महिना जानेवारी होता. मी म्हटलं मी लागतो तयारीला, आपण जाऊ म्हटलं लडाखला. पहिली मोठी राईड जी केली ती डायरेक्ट मनाली ठरवलं करायची ती मनाली ते लेह ही राईडच ठरवली. आणि मग त्याला प्रॅक्टिस वगैरे सगळं लागणार. मग प्रॅक्टिस करायला सुरुवात केली.
मग घराभोवती फिरवायला लागलो. मग भीती वाटायची रस्त्याने सायकल चालवताना आपल्याला कोण धडकतं आहे का, आणि सारखं काही कारण नसताना आपल्याला काहीतरी होईल, आपल्याला काहीतरी होईल, आपल्याला काहीतरी होईल. पण काय झालं, मी नाही एवढं काय काय केलं पण मला कधी भीती वाटली नाही. पण व्यायाम करायला लागलो ना की मग मला वाटायला लागायचं की आपल्याला काहीतरी होईल आता. म्हणजे मला दारू पिताना कधी वाटलं नाही आपल्याला काहीतरी होईल, सिगारेट ओढताना कधी वाटलं नाही आपल्याला काहीतरी होईल. बाकी अनेक गोष्टी अशा केल्यात की जिथं खरं वाटायला होतं आपल्याला काहीतरी होईल, पण तिथं कधीच वाटलं नाही. पण काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला लागलं ना, पोहायला लागलं, सायकल चालवायला लागली, व्यायाम करायला लागला की तिथं मग वाटायला लागतं आपल्याला आता काहीतरी होणार आहे आणि आपण हे करायला नाही पाहिजे आणि आपण हे बंद करू. पण तसं थोडं सुरुवातीला वाटलं रस्त्यावरती कोणतरी धडकेल किंवा काय होईल असं. तसं काही घडलं नाही. मग छोट्या छोट्या राईड्स मी करायला लागलो. मग पुण्यातल्या पुण्यात सायकल फिरवायला लागलो. मग मला शोध लागला की एक दिवस माझ्याकडे गाडी ड्रायव्हरच आला नाही. तो म्हटला की मला काही जमणार नाही. मी म्हटलं मग आज सायकलने जाऊन ट्राय करू आपण ऑफिसला. आणि मग मला ती सवय झाली. मग मी ड्रायव्हरला म्हटलं तू दुसरं काहीतरी काम बघ. मी रोज ऑफिसला सायकलने जायचो आणि सायकल घरनं ऑफिसवरनं परत सायकलनी घरी यायचो. आणि मग मला ते गावात पण सायकल घेऊन हिंडायला आवडायला लागलं. अशी मला ती सायकलची आवड शहरात निर्माण झाली बघून. आणि मग ते माझं रुटीन झालं त्याच काळामध्ये. आणि नंतरनं मग ते टेस्ट करायची म्हणून पहिली पुणे मुंबई मे महिन्यामध्ये 42 डिग्री टेम्परेचर असताना मी पुणे मुंबईला गेलो. बापरे. हे जर केलं ना आपण पुणे मुंबई, तर मग आपल्याला लेह लडाख इझिली शक्य होईल. आणि मग ज्या ग्रुपबरोबर मी गेलो, लाईफस्टाईल ग्रुप आहे आप्पा जोशींचा, तर त्यांच्या ग्रुपबरोबर मी पहिल्यांदा गेलो. लाईफ सायकल. तर ते लडाखच्या भरपूर वेळेला राईड्स करतात तर त्यांच्या प्रॅक्टिस राईडमध्ये पण चालवायला लागलो. मग ते पुणे मुंबई मी केल्यावरती मात्र मग मला ती कॉन्फिडन्स आला की यस हे आपल्याला आता जमणार आहे. मग मी सिंहगड चढलो. सिंहगड टफ आहे तसं, सायकलवर नवख्या माणसाला चढायला तसा तो अवघड आहे. आणि मग एक एक अशा राईड त्या करत गेलो. आणि मग तो एक वेगळा कॉन्फिडन्स मला आला. मग म्हटलं आता एवढा जर वेळेला ग्रुप मिळेल असं नाही, आपल्याला तर खूप ठिकाणी जायचं आहे. तर मग पहिली माझी सोलो राईड मी केली पुणे ते रत्नागिरी. 2 दिवसाची ती राईड ऑक्टोबर महिन्यामध्ये महात्मा गांधी जयंतीला 2 तारखेला मी पोचलो रत्नागिरीला. 1 ऑक्टोबरला मी निघालो घरातनं कोथरूडमधनं. आणि पहिल्या दिवशी कराडला मुक्काम केला. आणि कराडवरनं मग मी रत्नागिरीला दुसऱ्या दिवशी पोहोचलो. आणि मला तो एक काहीतरी विलक्षण नंतरनं कॉन्फिडन्स आला की आपण आता एकट्याने प्रवास करू शकतो आहे. आणि थोडा कालावधी गेला. नंतरनं मी पुणे ते दिल्ली अशी एक ग्रुपबरोबर राईड केली. पण तोपर्यंत मी एक सराईत सायकलिस्ट झालेलो होतो. त्यामुळे त्या ग्रुपलाही मला थोडंसं जरा काही लोकांना गाईड करता आलं. आणि त्यानंतर आपण जर दिल्लीपर्यंत येऊ शकतो तर मग एकट्याने आपण गेलेलो आहे रत्नागिरीला आणि आता आपण दिल्लीला आलो आहे, तर मग आपण एकट्याने अमृतसरला जाऊ शकतो. हा कॉन्फिडन्स मला आला. आणि मी सायकल इज माय व्हॅलेंटाईन असा 14 फेब्रुवारी 2019ला मी पुण्यातनं निघालो. आणि 28-29 फेब्रुवारीला याला पोचलो अमृतसरला. आणि नाही तीन फेब्रुवारीला 3 मार्चला मी पोचलो अमृतसरला. ते किती अंतर आहे? ते मी टोटल आहे ना खरं 2020 या सालाचं स्वागत करायकरता ते राईड केली होती. आता स्वागत केलं त्याचं, पण ते फार अंगलट आलं कारण मी परत आलो 5 मार्चला आणि काहीतरी 13 का 14 मार्चला महाराष्ट्रात लॉकडाऊन लागला. तर ते तसं मला ते 2020चं स्वागत 2020 किलोमीटर सायकल चालवून करायचं होतं. ते मी 2020 किलोमीटर सायकल चालवली. खरं ते अंतर तेवढं नाही आहे, परंतु मी फार फिरत ते एक्सप्लोर करत अमृतसरपर्यंत सायकलवरती एकट्याने गेलो. आणि एकट्याने सायकल चालवणं हा एक विलक्षण अनुभव आहे. त्याचा ॲक्च्युअली यूट्यूबवरती मी एक कथाकथन जे झालं होतं माझं रोटरी क्लबमध्ये, तर ते त्या याच्यामध्ये अवेलेबल आहे माझ्या त्या
जे channel. सायकलिंग चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि मला वाटतं त्या चॅनलचं नाव आनंद वांजपे असंच आहे. हा, आनंद वांजपे नो त्याच्यामुळे- वरीज सायकलिंग हा. क्लब असं त्या नो वरीज सायकलिंग क्लब असा आनंदचा एक स्वतःचा युट्यूब चॅनल आहे. तर त्याच्यावर सायकलिंगचे तो वेगवेगळे लेसन्सच देत असतो, धडे देत Exactly. असतो. त्याच्यामुळे जर कोणाला नवीन सायकलिंग सुरू करायचं आणि जर मनात असंख्य प्रश्न असतील कुठली सायकल घेऊ, जमेल का नाही, तर ते सगळं आनंदच्या त्या चॅनलवरनं तुम्हाला माहिती मिळू शकते. करेक्ट. तर आता मुद्दा तोच येतो की मागच्या एपिसोडमध्ये आपण व्यसनाधीनतेबद्दल तुझ्या व्यक्तिगत बोललो आपण. तर अशा जर कुठले नाद असतील आणि त्यातनं बाहेर पडलो असू आपण, हे चांगले नाद जर लावले आपण, तर ते त्या व्यसनांचा पण क्रेविंग किंवा त्या आठवणी पुसट होऊ शकतात. नाही, याचा काही संबंध नाही एकमेकाशी. म्हणजे व्यसनाधीनतेवरती मात करायकरता काहीतरी असं करा अगोरी असलं काही नाहीये. हम्म. हे आवडत असायला लागते. बरोबर. म्हणजे हे कॉम्पन्सेशन नाहीये. नाही, पण मुद्दा काय होतो की हॅपी हॉर्मोन्स जी हो, होतात हो, शरीरात, हो, हो. तर त्याच्यामुळे त्या गोष्टी न केल्याने पण माणूस फरक पडत नाही. निर्व्यसनी जरी असेल ना हा, तरी त्याचे हॅपी हार्मोन सिक्रेट होतात. खरंय खरंय. कारण सायकलिंग किंवा कुठलाही एक्सरसाइज जो आहे तो अचिव्हमेंटचं एक सेन्सेशन सारखा देत राहतो. सायकलवरती नुसतं फेरफटका जरून मारून आला ना तरी सेन्स ऑफ अचिव्हमेंट आपल्याला मिळतं. खरं. आणि वी आर बाय नेचर अटेन्शन सिकिंग ॲनिमल्स. आपल्याला कोणी चांगलं म्हटलं ना तर आपण ते ॲप्रिशिएटच करतो आणि आपल्याला ती लोक पण आवडतात. आणि आपल्याला स्वतःला आपण स्वतः आवडायला लागतो. स्वतःला जर आवडायचं असेल ना तर मात्र मग ते आरशात पाहिलं दर वेळेला की आय शुड बी हॅपी, असं एक माझं स्वतःचं मत आहे. मी अशी कामं केली पाहिजेत की जी मला स्वतःला बघितलं ना, कारण अनेक वर्ष आहे ना मी स्वतःला बघून नाराज झालेलो आहे. तो एक टाईम स्पॅन लाईफचा मी घालवलेला आहे की मला ज्या ज्या वेळेला आरशात मी बघेन त्या वेळेला मला स्वतःबद्दल चीड, घृणा आणि वीट आलेला आहे. मग मला स्वतःच्या आरशातली ची जी इमेज आहे ती पण मला खूप महत्त्वाची वाटते. म्हणजे बाकी जगापुढे मी कसा दिसतो हे रिलेव्हंट आहे. बरोबर. परंतु मी ज्यावेळेला स्वतःला बघतो ना आरशामध्ये त्यावेळेला मला मी छान दिसलो पाहिजे आणि मला मी काय आहे हे इतर जणांपेक्षा जास्त चांगलं मी ओळखतो. त्यामुळे मी चांगलं जर काम केलं तर मग मला मी चांगला वाटतो. ती इमेज माझी माझ्या मनातली जी आहे ती मला डिस्टर्ब करायची नसेल तर मग मला ॲक्टिव्हिटीज पण अशा करायला लागतात की ज्या त्याला सपोर्ट करतील. आणि सायकलिंग एक्झॅक्टली डज दॅट. राईट. सायकलिंग केलं ना की छान वाटतं आणि ते छान वाटण्याकरताच ते करत राहावं असं वाटतं. सेन्स ऑफ अचिव्हमेंट आहे, सेन्स ऑफ फुलफिलमेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ना सायकल नाही म्हणत नाही कधी. म्हणजे बाकी तुम्ही कोणाला काही म्हणायला जा ते हो म्हणतात नाही म्हणतात. सायकल रेडी आहे. कधी जरी तुम्हाला आनंद पाहिजे असेल ना ती वेळ काळ असं काही ठरलेलं नाही आहे. मी आज बंद आहे सुट्टी असं काही नसतं. ते यंत्र एनी टाईम 24/7 अवेलेबल आहे. इच्छा झाली चालवायला सुरुवात करायची आणि एक राऊंड मारून यायचं. इतकं सोपं आहे. एस्पेशली जे 30, 35, 40 आहेत त्यांना असा एक प्रश्न असतो की आता शाळा सोडून एवढी गॅप झाली आहे मध्ये, सायकल चालवली नाही इतक्या वर्षात, तर कसे सुरू करू किंवा मला काय त्यांनी त्रास होईल का, तब्येतीच्या काही तक्रारी होतील का, किंवा ऑलरेडी जर काही लाईफस्टाईल डिसीज असतील, उदाहरणार्थ BP आहे, शुगर आहे, तर त्यांचा काही इम्पॅक्ट होईल का. तर काय सांगशील तू तुझ्या. सिम्पल आहे, काही होत नाही. सायकलिंग करून असं काहीतरी आजारी पडलाय माणूस किंवा काय झालं असं काही होत नाही. फार तर फार काय होऊ शकतं तर एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो. पण तो जर डिस्टंट असेल तर तो माझ्या कारचाही होऊ शकतो, 2 व्हीलरचाही होऊ शकतो, घरात माझ्या छप्पर डोक्यावरनं खाली पडू शकतं, काहीही होऊ शकतं. म्हणजे वी हिअर लॉट ऑफ थिंग्स की ज्यांना जगायचं असतं ते अगदी विमानातनं पडून पण जगतात आणि ज्यांना देवाने बोलवलेलं आहे ते काहीतरी फालतू कारणाने पण लोक गेलेले आपण बघितलेले. त्यामुळं ते काय आपल्या हातात नाही. ॲक्सिडेंट्स आर नॉट कंट्रोल्ड बाय अस, बट डेफिनेटली फन इज टोटली कंट्रोल्ड इन आवर हँड. आपल्याला मजा घ्यायची आहे की नाही घ्यायची हे आपल्या पूर्णपणे हातात आहे. आणि सायकलिंगचं तसंच आहे. सायकल चालवली ना, कुणीही चालवली तरी, अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कुणी, तर त्यांना मी म्हातारे म्हणत नाही सायकल चालवणारे, कारण सायकल तुम्हाला तरुण करते. कितीही वर्षाचा माणूस जरी सायकलवर बसला ना तर पहिली मेमरी रिलेट जी होते ना त्याची ती बालपणाची मेमरी रिलेट होते. हा बहुतेक प्रत्येक सायकलिस्टचा एक्सपिरियन्स आहे.
सायकलवरती बसलं ना की लहानपणच आठवतं, दुःख आठवत नाही. कारण त्या 2 चाकाच्या यंत्रामध्ये तुम्हाला ट्रान्सपोर्ट करायची ताकद आहे. इट्स अ टाईम मशीन. ते तुम्हाला छान छान आठवणी रिलेट करायला लागतं. म्हणजे मी एवढे वर्ष सायकल चालवतोय, मला सायकलवरती बसल्यानंतर आजपर्यंत कधीच माझ्या आयुष्यात घडलेली दुःखद घटना आठवलेली नाही. तो ब्रेनचा असा भाग ॲक्टिवेट करते ना सायकल, की जिथे फक्त तुम्हाला आनंदाच्याच गोष्टी दिसतात आणि जीवन किती सकारात्मक आहे हेच फक्त समोर दिसायला लागतं आणि म्हणून ते ॲडिक्टिव्ह आहे. सायकलिंग हा सुद्धा ॲक्टिव्हिटी ॲडिक्टिव्ह आहे. इट इज अ डिमांडिंग स्पोर्ट म्हणतात. सायकलवर बसायचं की छान वाटतं. छान का वाटतं? कारण ते सायकलचं नेचर आहे. ते टाईम मशीन जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर ते तुम्हाला ट्रान्सपोर्ट करतं मागे इन द सेन्स माझ्या स्वप्नात जे काही चांगलं माझ्या साईड आहे, गुड साईड ऑफ मी, ती ते त्याच्यावरती प्रकाशझोत टाकतं सायकलिंग. मनामध्ये माझ्या विचार सकारात्मक यायला लागतात. कितीही लांब अंतर असलं ना तरी मला ते लांब वाटत नाही. कितीही मी दमायला लागलो तरी मी दमतोय असं वाटत नाही. हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सायकलच्या बाय कॅरेक्टर आहेत. त्यामुळं सायकलवर किती बसला ना, किती चालवली किंवा काय, कोणी असं आजारी बिजारी पडलेलं किंवा काय झालेलं नाही. थोडं सुरुवातीला अगदी एक इनिशियल आपण जे म्हणतो इनिशियल हिकअप्स तर ते होऊ शकतात. पण वन्स यू आर यूज टू विथ इट आणि नंतर वो ऐसा दर्द है जो हर कोई चाहता है. ते प्लेजर फ्रॉम पेन ज्याला म्हणतो ना आपण, मग दुखलं नाही ना एखाद्या दिवशी तरच करमत नाही. आज का दुखत नाही आपलं काहीच हेच अनइझी वाटायला लागतं. राईट. मग एका व्हिडिओत तू सायकलिंग लाईफस्टाईलचा उल्लेख केला. करेक्ट. तर ती सायकलिंग लाईफस्टाईल काहीच आहे मग सायकलिंग लाईफस्टाईलचा त्याच्यामध्ये मी उल्लेख केला आहे. आणि सायकलिंग लाईफस्टाईल आहे ना, आपण आता जगभरात जर बघितलं, प्रगत देश ज्याला म्हणतो आपण, तर ते प्रगत देशांमध्ये लोक सायकलचा वापर जास्ती करायला लागलेत. कारण वाहनांचा अतिरेक झाला आहे. अविचारी पद्धतीने आपण वाहनं वापरायला लागलो आहे. म्हणजे जे डिस्टन्स आपण चालत जायला शक्य आहे ते आपण ऑटोमॅटिक स्कूटी किंवा काय जे वाहनं अवेलेबल आहेत त्यांनी जातो आहे, येतो आहे. जी डिस्टन्सेस सायकलनी कवर करणं शक्य आहे ती डिस्टन्सेससुद्धा आपण टक बटन दाबायचं आणि जायचं आणि यायचं. आणि दुसऱ्या बाजूला हे जे जग आहे ते खूप कॅपिटलिस्ट जग आहे, कमर्शियल जग आहे. हे लोक आहेत ना, तुम्हाला इतकं आळशी करतील की त्याला काही लिमिट नाही. म्हणजे त्यांनी आता किक पण काढून टाकली स्कूटरची. तुम्ही ते फक्त स्टार्टर मारायचा आणि त्या गाडीत जायचं. किक मारायचे जे पण काही कष्ट होते ना ते त्यांनी काढून टाकलेत. त्यांची वाहनं विकली जावीत म्हणून ते ऑटोमेशन सगळं त्यांनी आणलेलं आहे. पण त्याच्यामध्ये आपण आपलं स्वतःचं अस्तित्व विसरत चाललो आहे की आपण चालू शकतो, आपण सायकल चालवू शकतो. आणि चालणारी पण लोक आहेत ना, ह्याच्यात फिरायला जाणारी लोक खूप आहेत. म्हणजे व्यायामाला जाणारी जी लोक आहेत ना, तर ते तसं काय फारसं शरीराला उपयोगी असावं असं नाही आहे. मग तो ऑल्सो इज अ वेस्ट ऑफ टाईम. म्हणजे काही लोक फिरायला बाहेर पडतात, कुठेतरी बसतात, तिथं चहा बिस्किट क्रीमरोल खातात आणि खातात तिथं. म्हणजे ते खाणं इज बेसिक, भेळ खा, मिसळ खा, काहीतरी खा आणि मग ते घरी जातात. तर एक्सरसाइजच्या दृष्टिकोनातनं ते अपिलिंग नाही आहे. सायकलिंग लाईफस्टाईल ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला मी माझ्या शक्यतो ॲक्टिव्हिटीज या सायकलवरती केल्या पाहिजेत. जी कामं मी सायकलवरती करू शकतो किंवा जिथं मी सायकलवरती जाऊ शकतो तिथं मी सायकलने गेलं पाहिजे. सगळ्याच ठिकाणी मी सायकलने जाऊ शकेन असं शक्य नाही आहे, 100% शक्य नाही आहे. पण 80-20 इज इझिली अचिव्हेबल. की 80% ॲक्टिव्हिटीज माझ्या ज्या आहेत त्या मी सायकलवरती करेन आणि 20% ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या मी माझ्या कार किंवा काय याच्याने करू शकेन. तर अशा स्वरूपाने हे केलेलं आहे. आणि सायकलिंग लाईफस्टाईलचा सगळ्यात मोठा भाग आहे टुरिंग. आपण प्रवास करतो, साईट सीइंग करतो. आता मी ज्या वेळेला पुण्याहून
कन्याकुमारीला सायकलवरती गेलो कोस्टलनी. वा. ती जी अनुभूती आहे ना ते कुठल्याच गाडीत बसून किंवा विमानाने किंवा ट्रेननी येणार नाही. ती जी लाईफस्टाईल आहे एक्सप्लोअर करण्याची. आपला देश किती सुंदर आहे ना हे बघायला सुद्धा आपल्याकडे तेवढा वेळ पण पाहिजे आणि पोटातलं पाणी हल्लं पाहिजे. येस. कारण खूप सुंदर आहे अरे. म्हणजे हा किनारा जो आहे ना, समुद्र किनारा म्हणा किंवा हायवे जर सोडला ना तर हे जगच खूप सुंदर आहे. सायकलवरती जी अनुभवायला येतं ना ते खूप सुंदर आहे. इवन कोथरूडमध्ये फिरताना सुद्धा किंवा इकडे या भागात फिरताना जिथे जुने झाडं आहेत, बंगले आहेत, अशा ठिकाणी या दिवसांमध्ये खास करून ऑक्टोबर ते मार्च ते गोड वासाची फुलं येतात. संध्याकाळच्या वेळेला सायकल चाललो तर रातराणीच्या फुलांचा वास येतो. हे स्कूटरवरती आणि कारमधनं जाताना अनुभवायला नाही मिळत. किंवा सनराईज सनसेट चेजिंग आहे, ते चेजिंग करायला आपल्याला गाडीतून तेवढी मजा येणार नाही. मग एवढं जर लहान होता येत असेल तर मग आपण कशाला विनाकारण मोठं होतोय. आणि बाकी करायला दाखवायला आहेतच ना. म्हणजे माझं स्टेटस काय असं मला कोणी स्क्रीमिंगली दाखवायला पाहिजे असं एक तर नाही आहे. आणि जर कधी झालं तर माझ्याकडे बाकी आयुध आहेत ना त्याच्याकरता. त्याला सायकल टाळली पाहिजे असं काही नाही. आणि सायकलवरती आजकाल कोण सगळे गरीब लोक फिरतात असं एक काळ होता, पण आता तसं नाही. आता चांगले चांगले प्रथितयश लोक सायकलवरती जात आहेत. तू म्हणलास मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे तो जो एक हवासा मोकळेपणा, एकांत, निवांतपणा तो जो मिळतो तर तो खूप महत्त्वाचा आहे सायकलिंग जो मिळतो. एक्झॅक्टली. येस. आरोग्य उत्तम राखण्यासाठी डाएटचे तितकंच महत्त्व असतं. तर तू एक मागे 100 दिवस नो शुगर नो चपाती असंही एक चॅलेंज घेतलेलंस म्हणजे स्वीकारलेलं. हो. तर ते काय आहे नेमकं नो शुगर नो चपाती? एक तर लिथार्जी येते शुगरनी खूप, सुस्ती येते. आणि चपाती जी आहे गव्हाची ती मी खायची पूर्णपणे बंदच केली पाहिजे. कितीतरी वर्ष मी आता चपाती खात नाही. फार रेअरली कुठं हॉटेलमध्ये गेलो तिथं परोठा आहे. जिथं फूड एन्जॉय करायला म्हणून जातो ना, आता पावभाजी तिथं पाव भाकरी नाही, ते भाजी भाकरी नाही खाऊ शकत. तिथं पावभाजीच खाल्ली पाहिजे. त्या ज्या गोष्टी आहेत किंवा काय बटर चिकन आणि ते परोठा असतो तो त्याच्याकरताच तयार झाला आहे. मग ते वी आर त्या वेळेला मग तो मी विचार नाही करत. पण हे रोज नाही आहे माझ्या घरात. हे रोज नाही आहे किंवा माझ्या जीवनात हे रोज नाही आहे. मी रोज बटर चिकन आणि पराठा खात नाही. कधीतरी गंमत म्हणून कुठं गेलो आहे, आपण हॉटेलला गेलो आहे, परगावी गेलो आहे, प्रवासाला गेलो आहे, फिरायला गेलो आहे, तिथं मी हे निकष लावत नाही. परंतु जर घरी असेल तर मात्र मी भाकरीच खातो. ज्वारी, बाजरी, नाचणी 4-5 धान्याची मिक्स केलेली भाकरी बायको बनवते. ती भाकरी मला असं वाटतं की भाकरी खाल्ल्यावर पोट हलकं राहतं. पोट हलकं राहतं, गच्च होत नाही. आणि ते जे आहे ना गहू, तो गहू हा शुगरच आहे. 3 पोळ्या दुपारी, 3 पोळ्या रात्री आणि सकाळी काय अर्धी पोळी, एक पोळी खाणारा माणूस किमान 13 चमचे साखर खातो त्याच्यातनं. आणि ते ग्लुटीन हे घाणेरडं प्रोटीन आहे आणि ते चिवट आहे, स्टिकी आहे. ते गव्हाचं जे पीठ आहे हे स्टिकी पीठ आहे खूप, त्यामुळे ते चिकटून राहतं. तसं भाकरी हे ग्रेन आहे, फायबर कंटेंट भाकरीमध्ये जास्त आहे. तर प्रेफरेबली गव्हापेक्षा मिलेट्स, ज्वारी, बाजरी, नाचणी. आणि मला असं वाटतं की 2-3 पिढ्यांआधी गहू नव्हता पण आपल्या इथे. म्हणजे असं हे नाही की हे आपल्या पूर्वजांपासून सगळेच खात आलेले गहू म्हणून आपणही तो खाल्ला पाहिजे. म्हणजे 2 पिढ्या आधी ज्वारीच होती मला वाटतं. आणि काय 2 पिढ्या आधी खाणंच नव्हतं. 2 पिढ्या आधी आपण जे खातोय ना तसं खाणंच नव्हतं. बरोबर. हे जर आपण जर आणखीन थोडं मागे गेलो 5 पिढ्या, तर आपण जंगलात शिकार करून खायच्या याच्यात तयार झालेली डिझाईन केलेली बॉडी आहे. म्हणजे ह्युमन बिईंग बेसिक ऑब्जेक्टिव्ह इज रिप्रोड्यूस अँड हंट असं म्हणतात. शिकार करायची आणि प्रजनन करायचं, ह्या 2च गोष्टी आधी मानव करत होता. पण ते जीवन जसं जसं सुखकर करत गेलो ना आपण, इंडस्ट्रियलायझेशन, तसं ह्या गोष्टी बदलत गेल्या आहेत. मी याच्यातला तज्ज्ञ नाही आहे, परंतु हे जे काय वाचनात आलं आहे ते साधारण असं आहे. आणि भारतामध्ये जो गहू आला पहिला तो वर्ल्ड वॉरच्या
फॅमिन नंतर आला. बरोबर. वर्ल्ड वॉरमध्ये ज्या वेळेला धान्य लागायला लागलं मोठ्या प्रमाणावरती, त्यावेळेला भारतातनं सगळं धान्य युद्धाला त्या चर्चिलनी पाठवलं आणि त्यानंतर भारतात खायला काही शिल्लक राहिलेलं नव्हतं आणि लाखो लोक भूकबळी भारतात पडलेले आहेत. 10 लाख की काहीतरी तो आकडा आहे. फॅमिन ऑफ बेंगॉल असं ते इतिहासात इंटरनेटवरती सर्च केलं गुगलला तर त्या सगळ्या स्टोरीज आपल्याला समोर बघायला मिळतात. आणि त्यावेळेला मग या लोकांचं एवढं कुपोषण झालेलं आहे, ही लोक एवढी खचलेली आहेत फूडच्या याच्यात, तर यांना कॅलरीज सप्लाय करा आणि जिवंत ठेवा. म्हणून हा गहू आपल्याकडं तिकडं अमेरिकेतनं पहिल्यांदा आला. मग तो लाल गहू पहिल्यांदा आला आणि मग त्या लाल गव्हाबरोबर ते काँग्रेसचे गवताचे दाणे आले. ते काँग्रेस गवत नावाचे एक गवत सगळ्या शेतांमध्ये उगवत वगैरे वगैरे अशा सगळ्या त्या स्टोरीज आहेत. तर इथे गहू होता नाही असं नाही, पण तो जो वापर होता गव्हाचा तो एवढा रॅम्पंट नव्हता. आणि नंतर मग मार्केटिंग सुरू झालं. फूड मार्केटिंग ज्या वेळेला सुरू झालं ना, आणि ह्या फार्मसी लॉबी आणि फूड लॉबी ह्यांनी ज्या वेळेला शेक हँड केला त्यावेळेला त्यांना ते कळालं की तुम्ही हळूहळू आजारी पडा, आम्ही हळूहळू दुरुस्त करतो. तू पोळी बंद केली ना खायची तर तू 90% आजार गायब होतात. डायजेशन बिजेशन हे ज्या गोष्टी आहेत ना, गॅसेस होणं अमुक दमुक, या खूप गोष्टी कमी होतात. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. मी कुठल्याही मेडिकल सायन्सला चॅलेंज करत नाही आहे, बरोबर, किंवा कुठलाही फार्मास्युटिकल करत नाही. इंटरेस्टिंग आहे की आजचं जे काही फूड आहे ते सगळे इंडस्ट्री म्हणून त्याकडे बघितलं. एक्झॅक्टली, इट इज इंडस्ट्रियल प्रॉडक्ट. आपल्या घरात जे धान्य येतं आहे ना, तर ते धान्य आपण जे कंझ्युम करतोय तर ते इंडस्ट्रीचं प्रॉडक्ट आहे. ते गहू पंजाबमध्ये ती कॅन्सर ट्रेन चालवतात. तेवढे पेस्टिसाइड्स आणि काय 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 टाकून तो गहू तयार केला जातोय आणि तो गहू आपण कंझ्युम करतोय. तर ते गहू 2 पिढ्यापूर्वीचं तू जे म्हणत होता तर तो त्यावेळेला ज्या पद्धतीने पिकवला जात होता आणि आजची जी पिकवण्याची पद्धत आहे ह्याच्यात खूप मोठी तफावत आहे. त्यावेळेला पाण्याची क्वालिटी काय होती, आज पाण्याची क्वालिटी काय आहे. 400-400 फूट खाली जाऊन जर ते पाणी काढत असतील आणि ते जर शेताला घालत असतील आणि इंडस्ट्रीयल क्रॉप वाढवण्यासाठी जर त्याला ते फवारे मारत असतील, तर मग तुझ्या घरात येणारे जे धान्य आहे ते धान्याची क्वालिटी यू कॅन कीप इमॅजिनिंग की किती चांगलं आहे किती वाईट आहे. माझ्या तोंडात काय घालायचं ना हे मी खूप केअरफुल्ली ठरवलं पाहिजे. मी तरी ठरवतो, कारण मी बोनस जगतोय. माझा लाईफ हे कंपल्शन नाही आहे. आय एम लिव्हिंग माय बोनस लाईफ. त्यामुळे मी ते चांगलंच जगलं पाहिजे ही माझी स्वतःची माझ्याकडनं अपेक्षा आहे. इफ इट्स नॉट फन इट्स नॉट ॲक्सेप्टेड. फन फॉर द बॉडी. मग त्यातल्या त्यात लाईट काय आहे तर ज्वारी आहे, बाजरी आहे ना, आणि आपल्याकडे ढिगाणी मिळतं आहे ना. म्हणजे असं नाही ना की बाबा मला अमेरिकेतनं कुरिअर करून मागावं लागते. मी जर अमेरिकेत राहत असतो आणि असं काय अवेलेबल नाही, कुठनं तरी इम्पोर्ट करायला लागतंय असं काय नाही. ओट्स किंवा मुसली तसलं तर नाही. ते जर मी खाऊ शकतो तर आपली बाजरी, ज्वारी, नाचणी हे आपल्याकडं स्टेपल फूड होतच नाही एवढी वर्ष, आणि ढिगाणी अवेलेबल आहे आणि त्याची डिमांड वाढली तर शेतकरी ते लावतील. म्हणजे असं काही नाही की बाबा ते मिळणारच नाही किंवा ते मी खाल्ल्याने खूप कमी होणार आहे असं काही विचार करायची गरज नाही आहे. राईट. मिलेट्स खाणं हे मी प्रेफर करतो स्वतः, आणि आय ऑल्सो वाउच की इतरांनी पण खावे. कारण ते ग्लुटीनमुळे ना एक तर लिथर्जी येते. त्या चपाती, पोळी आणि गहू ह्या आयटमच असा आहे की नट मेक्स यू लिथर्जिक. बॉडी हेवी होणं, फ्लेक्झिबिलिटी न राहणं. आता ते एक ठराविक वयापर्यंत आहे. लहान मुलांनी खावं का नाही खावं हे त्यांच्या आईबापांचा प्रश्न आहे, त्याच्यात मी इंटरफिअर नाही करत. पण ज्यांचं एक वय 30-35 लोटलेलं आहे त्यांच्याकरता चपाती हे खाद्य अजिबात नाही. की जे कॉम्प्युटरसमोर AC मध्ये बसत आहेत दिवसभर आणि डब्यात 3 घेऊन जात आहेत आणि घरी आल्यावर 3 खात आहेत आणि त्याच्या जोडीला चहा पित आहेत साखरेचा, आणि अजून काय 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 स्निकर खा, हे खा, ते खा, असलं सगळं जे करतात त्यांच्याकरता तर ते डेफिनेटली डेंजरस आहे. आणि त्याच्यात पोषक तत्व आहेत नाही असं नाही, पण इट्स मोर ट्रबल दॅन बेनिफिट्स अशा स्वरूपाचं ते धान्य. त्यामुळं त्याला थोडासा रेजिस्टन्स आहे. राईट. अजून एक म्हणजे तू इंस्टाग्रामवरही बरेच फेमस आहेस, तू फॉलोअर्सही खूप आहेत. हो, जरा झालेत आता.
तिथे एक तू पॉवर मेडिटेशनचं बऱ्याच वेळा शेअर करत असतोस. हे पॉवर मेडिटेशन नेमकं काय आहे? आणि आता पॉवर मेडिटेशनचा शोध मला लागला तो माझ्या या प्रवासांमधनं सायकलिंगच्या. पॉवर मेडिटेशन आहे ना, हा स्ट्रेस रिड्युसिंग आयटम आहे. एक अवघड काही नाही आहे, म्हणजे ह्या सगळ्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत. सायकल चालवणं सोपं आहे, पॉवर मेडिटेशन सोपं आहे, त्याला काय व्रतवैकल्य नाही आहेत. तुम्ही हे खाऊ नका, ते खाऊ नका, इतके दिवस उपास करा, असाच मंत्र म्हणा, हेच कपडे घाला, असं काय नाही आहे. त्या अवस्थेमध्ये तुम्ही फक्त पाय पसरून जर बसलो आपण आणि डोळे मिटले आणि फक्त चांगला विचार जर केला, वाईट विचार केला नाही कुठलाच, आणि चिंता नाही केली, मंथन नाही केलं, आणि स्वप्न जर बघितली, साधारण एक 3 मिनिट दिवसातनं 3 वेळेला मिनिमम टाईम. बरं. जास्त वेळ जर असेल तर अवेलेबल तर जास्त वेळ केलं तर छान. असं जर केलं तर एकतर रिलीफ खूप मिळतो, स्ट्रेस लेवल खूप खाली येतात, आणि कॉर्टिसॉल नावाचं एक बॉडीमध्ये आपल्या हॉर्मोन सिक्रेट होतात, स्ट्रेस हॉर्मोन आहे ते. जेवढं जास्ती स्ट्रेस तेवढं जास्ती कॉर्टिसॉल, आणि त्यात ते वेट गेन करता खूप एड करतं. म्हणजे त्याच्यामुळं वेट गेन होतो किंवा ते फॅट वाढते वगैरे वगैरे वगैरे. तर हे कॉर्टिसॉल थोडं जरा प्रमाण बॉडीतलं ह्या रिपीटेड मेडिटेटिव्ह प्रॅक्टिसने कमी होत जातं. आणि चेहरा आपला जो काय आहे, निस्तेज काही लोकांचा दिसू शकतो, तर तो निस्तेज दिसणं बंद होतं. चेहऱ्यावरती तेज जे येतं ना मेडिटेशन करणाऱ्या लोकांचं जे असतं, तर ते आपण इझिली अचीव करू शकतो. आणि हे प्रॅक्टिकल आहे. म्हणजे आता मी हिमालयात जाऊन बसणं किंवा ते सर्वसंग परित्याग, आणि ते मला शक्य नाही. मला सगळं आवडतं करायला. मी संसारी माणूस आहे, मला मजा घ्यायला आवडते, मला सर्व रस आवडतात. मी काय संन्यासी नाही, आणि संन्यास हा सुद्धा एक रस आहे, जो लोक याच्यानंतर संन्याससुद्धा तसाच एन्जॉय करायला लागतात. तोही एक अहंकार आहे, असं सगळं त्या काही कथाकथनांमधनं मी ऐकलं आहे. त्यामुळे आपण नॉर्मल जी लोकं आहोत, डे टू डे लाईफ जगणारी, EMIवरती गाड्या घेणारी, घरं घेणारी, पिझ्झा खाणारी किंवा काय करणारी, तर ह्या लोकांकरता असं काहीतरी एक डिझाईन करून देणं की जे त्यांच्या आउट ऑफ रुटीन आहे, तर ते शक्य नाही फॉर एव्हरीबडी टू प्रॅक्टिस. आणि 3 मिनिट बसणं हा म्हणजे काय अगदी फार वेळ काढायचा आहे, कपडे बदलून जिममध्ये जायचं असं काही नाही आहे. म्हणून त्याला पॉवर मेडिटेशन हे नाव आहे, की क्विकली करता येते, त्रास त्याच्यातनं काही होत नाही, आणि ते करण्याच्या अनेक बेनिफिट्स आहेत. म्हणजे मग केल्यानेच आपल्याला ते कळू शकतात. आणि ती मेडिटेटिव्ह स्टेट ऑफ माइंड अचीव जर करायची असेल तर आपल्याला ते शिकायला लागतं. आणि हे मी शिकून आलो, मी दीक्षा घेतली. मी 2009 साली बुद्धिप्रकाश नावाचे एक गुरुजी आहेत ऋषिकेशमध्ये, त्यांच्याकडे या ट्रान्सेंडेंटल मेडिटेशनची दीक्षा घेतली. त्यावेळेलाच त्यांनी हा पॉवर मेडिटेशनचा सुद्धा माझा कोर्स घेतला होता, आणि ते म्हटले ते जे शक्य ते करत राहा पुढे. तर हे सगळं स्वतः सेल्फ रिअलायझेशनचा प्रवास आहे, हा कुठंतरी सुरू व्हावा, त्या प्रवाहात लोक यावीत, म्हणून ते पॉवर मेडिटेशन आहे जे इझिली सहज शक्य आहे. आणि त्या प्रवाहात लोक आली की मग त्यांचं आयुष्य पुढे पुढे बदलू शकतं. आणि स्वतःला वेळ दिला ना थोडा, की आपल्याला कळतं आपलं काय कुठं चाललं आहे, कसं चाललं आहे. मग त्याच्यात आणखीन पुढे खूप मोठा पॉवर मेडिटेशनचाही जर्नी आहे, की ज्याच्यात मग आपण अनेक गोष्टी एक्सप्लोअर करू शकतो. त्याकरता मी त्याच्यावरती लिहित असतो. आणि थोडंसं कसं आहे, आपल्याला ज्याचा फायदा आला ते दुसऱ्याबरोबर शेअर केलं तर कदाचित कोणीतरी, मी म्हटलं मग असं, आळी एखादी फुलपाखरू परत होऊ शकते. तर त्याच्याकरता ते एक एक्झाम्पल आहे की पॉवर मेडिटेशन सुरू केलं पाहिजे. आणि ते इंस्टाग्राम हे आता सहज शक्य असलेला प्लॅटफॉर्म आहे फॉर एनीबडी टू स्टार्ट. त्यामुळे मी त्याच्यावरती ती लिहायला सुरुवात केली, आणि त्याला छान प्रतिसाद देखील यायला लागला. हो, अगदीच. नवीन वर्षात कुठल्या मोठ्या राईड्स तुझ्या आहेत बकेट लिस्टमध्ये? बकेट लिस्टमध्ये आहेत भरपूर राईड्स माझ्या आता. आणि लाईफ इन इट सेल्फ इज अ बिग राईड. याच्यात खूप चढ उतार एन्जॉयबल आहेत. तर सायकलवरती मला खरं तर म्हणजे माझी आत्ता जी माझ्या त्यात प्लॅन करतो आहे, तर त्याच्याकरता मी आता वेळ कसा काढू किंवा काय, असं जरा थोडं प्लॅनिंग माझं चाललं आहे.
मला संपूर्ण भारताचा जो काही परिघ आहे, भारत परिक्रमा, अशी राईड मी प्लॅन करतो आहे. मी पुण्यातनं सुरुवात करून तो कन्याकुमारीचा कोस्टल रूट आहे, तो खाली कन्याकुमारीपर्यंत जाऊन तसंच विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या त्या 7 सिस्टर्स सगळं करून हिमाचल प्रदेश असं करत करत काश्मीर आणि परत तिकडनं गुजरात वगैरे पंजाब असं करत करत पुण्यात परत येणार. असं साधारण माझं हे 4 महिन्यांचं प्लॅनिंग आहे. खूपच महत्वाकांक्षी अशी राईड आहे आपण हो. म्हणूया. पण ती मी ब्रेकमध्ये करणार आहे, म्हणजे एका याच्यात सगळं शक्य नाही आहे. हो. त्यामुळे मी ते प्लॅन असं करतो आहे की आत्ता एक साधारण कन्याकुमारीपर्यंत जायचं 15 दिवस, कन्याकुमारीला राईड ब्रेक करायची, परत घरी यायचं, एक आठवडाभर थांबायचं, परत कन्याकुमारीला जायचं, मग तिकडनं पुन्हा सुरुवात करायची, कलकत्त्यापर्यंत चालवायची, कलकत्त्याला ब्रेक घ्यायचा, परत यायचं, 7 सिस्टर्स पूर्ण करायच्या, कारण ते खूप टफ टेरिन आहे 7 सिस्टर्स, हो, हो. खूप चढ उतार तिकडे आहेत. ते पूर्ण करायचं. ते पूर्ण करून साधारण पुन्हा गुवाहाटीला यायचं, गुवाहाटीवरनं परत पुण्याला यायचं, मग परत गुवाहाटीला जायचं, मग तिकडनं साधारण शिमला किंवा हे सगळं उत्तर प्रदेश बिहारची बॉर्डर करत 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 शिमल्यापर्यंत जायचं, शिमल्यावरनं परत यायचं. कारण हा जो कॉर्नर आहे आपला नॉर्थ ईस्टचा पूर्ण, तर तो खूप टफ, 1 किलोमीटर काढायला खूप तसा अवघड आहे आणि दुसऱ्या बाजूने एन्जॉयबल पण आहे. हम्म. तिथं खूप व्हरायटी आहे. बरोबर. बाकी तसं इथं व्हरायटीमध्ये फारसा बदल होत नाही, हम्म. पण तिथं व्हरायटीमध्ये खूप आपल्याला बदल बघायला मिळतो. तर तो असं करत करत माझं साधारण एक 4 महिन्यामध्ये हे सगळं करायचं असा प्लॅन मी करतो आहे. हा प्लॅन आहे माझा टेंटेटिव्ह 2027चा. ही बरं. मोठी राईड जी मी करतो आहे ते. हम्म. आणि बाकी छोट्या राईड ज्या आहेत तर या जानेवारीतली माझी राईड मिस झाली, कारण मला एक 6 महिन्यापूर्वी चिकनगुनिया झालेला. तर त्याच्या रिकव्हरीमध्ये मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या लांब यावर्षी जाऊ नका, त्यामुळे मी हा ब्रेक घेतला यावर्षी. पण आता परत 2026चा जानेवारी महिना आहे, तर त्या जानेवारी महिन्यात मी कन्याकुमारीला जाणार आहे. आणि जानेवारीच का निवडला आहे महिना जायला, मागे एकदा मी डिसेंबरमध्ये जाऊन आलो मागच्या वेळेला. सनसेट्स रोज बघायचे राईड संपताना, हे फार आनंददायी ॲक्टिव्हिटी आहे. रोज वेगळ्या समुद्रावरचा सनसेट बघायला मिळतो. एक आपण सावंतवाडीत एंटर झाल्यानंतर गोव्यात शिरलो की रोज वेगळा समुद्र आहे खालपर्यंत. तर तो डिसेंबरमध्ये ढगाळ हवा असते थोडीशी, त्यामुळे तो दिसत नाही. आणि जानेवारीत कम्पॅरेटिव्हली डिसेंबरपेक्षा दिवस मोठा असतो, त्यामुळं रायडिंग टाईमसुद्धा जास्त मिळतो. त्यामुळे तो जानेवारी महिना निवडला आहे. एक तर सनसेट आणि दुसरं मोठा दिवस, तर तो परत मी करणार आहे 26 जानेवारी 2026ला. तर ती राईड अशी प्लॅन केली आहे की पुण्यातनं साधारण एक 10 तारखेला वगैरे निघायचं, 10 जानेवारीला, आणि 26 जानेवारी 2026ला कन्याकुमारीला पोचायचं. वा. असा तो त्या राईडचा प्लॅन आहे. ती पण राईड कोस्टलच आहे. आणि मी 2दा ग्रुपबरोबर गेलो आहे. माझ्याबरोबर 2-3 जणं ज्यांना एक्सपिरियन्स करायचं आहे ती लोकं येतात. तर याही वर्षी 26ला जर कोणी येत असेल तर मी त्यांना बरोबर घेऊन जायला इच्छुक आहे. आणि मग मध्ये आधे आपल्या आता राईड्स चालूच असतात. आता मुंबईला 15 ऑगस्टची राईड असते, त्यानंतर मग माझं रायडिंग सुरूच असते. मुळशीला जा, इकडे जा, तिकडे जा, हे रुटीनच्या ज्या ठरलेल्या राईड्स आहेत त्या छोट्या मोठ्या राईड मी रुटीनमध्ये करतच असतो. तर बिग राईड म्हणलं तर त्या 2 आहेत. आणि मग नंतर 2027च्या पुढे थोडंसं जाऊन मला युरोपमध्ये जे काही कंट्रीज आहेत त्या सगळ्या सायकलवरती फिरायच्या आहेत. पण तोपर्यंत जरा मग सगळं कुटुंब पण माझं जरा स्थिरस्थावर सगळं झालेलं असेल, तर असं सगळं एक डोक्यामध्ये दिवसभर प्लॅनिंग सुरू असतं की आता कुठे जायचं, आता कुठे जायचं, आता कुठे जायचं. याच्यातच आता व्यस्त विचार कायम राहतात. आणि दॅट आय थिंक इज अ व्हेरी पॉझिटिव्ह थिंग. अगदीच अगदीच. आणि तुझा मागच्या सगळ्या राईड्सचा इतिहास बघितला तर या भविष्यातल्या राईड्स नक्की यशस्वी होतील यात मला तरी काही शंका वाटत हो, नाही. 100% होतील असं मी व्हिज्युअलाइज करतो की असंच घडणार आहे.
आनंद, तुला खरंच मनापासून शुभेच्छा पुढच्या राईडसाठी. आणि मला सगळ्या आपल्या प्रेक्षकांना तेच सांगायचं आहे की आनंदसोबत मी पण स्वतः 2 मोठ्या राईड्स केलेले, 2दा पुणे मुंबई मी केलेला Correct. आहे. मुळशी परिक्रमा, त्याचं गाव मुळशीला आहे, तिकडं आम्ही गेलेलो आहे. तर सायकलिंगमधनं जो आनंद मिळतो तो शब्दात व्यक्त करता न येण्यासारखा आहे. जरी त्याच्यावर आम्ही आत्ता पाऊण तास बोललो असलो तरी पण, कारण तो प्रत्येकाने घेऊन बघावा असा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही सायकलिंग करत नसाल तर तुम्ही खूप काहीतरी मिस करताय. त्याच्यामुळे नक्की सायकल घ्या. आणि काही जरी अडचण असेल, तुम्हाला काही मार्गदर्शन पाहिजे असेल, तर आनंदचा नो वरीजचा तर सायकलिंगचा यूट्यूब चॅनल आहेच आहे. तो पुण्यात असतो, तुम्ही त्याला कधीही भेटू शकता हक्काने. तर त्याचे आम्ही कॉन्टॅक्ट डिटेल्स, मेल आय डी या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. काही जर तुम्हाला शंका असेल तुम्ही थेट आनंदशी कनेक्ट होऊ शकता. आणि त्या सायकलिंग क्लबचे मेंबर व्हा, म्हणजे त्या प्रवाहात याल. नक्कीच. बाकी देहभान हा पॉडकास्ट कसा वाटतो तुम्हाला तेही आम्हाला नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनही नक्की दाबा, म्हणजे पुढच्या एपिसोडचं नोटिफिकेशनही येत राहील. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.